आता इथे आमची आत्ते आलेली आहेत आणि आमचे आजी आलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की त्यांना काय आवडतं. आता काय आवडतं ते पण तुम्हाला दाखवतो. कलेक्टर आते बसलेले आहेत आणि कलेक्टर आतेला काय आवडतं तुम्हाला दाखवतो. चेअर नाही खरं सांगा, चेअरवर बसून कलेक्टर वाटतात की नाही. आमच्या आत्तेला चाय आणि आत्तेला आवडतं पार्ले बिस्किट. आमचे कुठे बसंती, कुठे बसंती आणि आमच्या आजीला आवडतं चाय आणि माडी बिस्किट. पार्ले पण खाऊ शकते. पार्ले पण दोन्ही कोणा तुम्ही बिंदास. आणि काव्या तू काय सांगणार. बसा बसा. फक्त एक दोनच दे का. आता जेवायचं आहे ना. जेवायचं पण वहिनीला दे ना. तू घे सुबानी. थोडा तिला दे. हा बस मला बस झालं. दे सुबानी तुला दे. घ्या घ्या तुम्ही घ्या. मम्मी, आपल्या फॅमिली मेंबर मध्ये कोणत्या फॅमिली मेंबरला काय आवडतं नाही आपण लक्षात ठेवलंच पाहिजे. बरोबर ना. तर समोरच्याचं म्हणजे चांगलं वाटतं समोरच्यांना पण ना. किती किती नॉर्मल विष आहेत सांगा की न आवडणारी आपण गोष्ट दिली त्यांना खायला तर ते कसं खाणार. मग ते खाण्यासारखं करणार मनावर. आणि हे कसं आम्हाला आवडतं बिस्किट सकाळचं पाहिजे. त्याबरोबर मला बाकी काय नसेल चालेल पण चहा पाहिजे आम्हाला. टॉनिक तुम्हाला 5 वेळा इकडे देणार मी. चहा जेवण नसलं तरी चालेल. हा म्हणून आल्या आल्या जेवायच्या वेळी पण आमचं टॉनिक आहे, चहा घेतला. काव्य तू नाही खात काय. चहा पाहिजे ना. हे बाबू आजी खूपच बारीक झाले ना. हो म्हणजे मला एवढं दिसणार नाही पण तू जेव्हा बोललीस ना मला की आता हा बारीक. तुला बोलतात ना अहो जाऊ ना आजीला करायचं. हे आजी बोलायचं. बरोबर असं बोलायचं. हे आजी काय करते तू. काय आजीच्या आत्याला हसून हसून. चहामध्ये एकदम टॉनिक आहे माझा. पुरी मला काही चहामध्ये मी फुल खूप नको मला. मला पिवळायला होत नाही पण थोडा पाहिजे. थोडा अर्धा ठेवून देते. पाव हाफ असा चालेल. मग आता आजीला डायरेक्ट आवाज जाऊ नाही करणार. डायरेक्ट काय मम्मी कसं आजी पण आत्याला रिस्पेक्ट नाही बोलणार. आत्याला अवधाव करायचं म्हणजे मोठा मान आत्याचा. आजी म्हणजे आई सारखी ना. आई सारखी नाही मला काही म्हटलं तरी चालेल असं काय नाही. आजी आत्याला काम कमीच लावणार. तरी ते उठून कामाला गेलेच, कामाला जातात लगेच उठून तरी काम कमीच देणार आजी आत्यालाच. कामाची सवय आहे ना त्यांना मम्मी. कामाची सवय बसून आवडत नाही. पण ही चेअर तुम्हाला शोभते. माझी चहा प्यायची नको बाबा. नाही तुम्ही घरी कसं लगेच करता. आता आमची सेवा करतात बघा. त्याच्या घरी आल्यावर ते तो सेवा करणार. नाही इथे म्हणालो आजी आत्याला की आम्ही पण गेलो तर इकडे तुम्ही यायचं राहिला. हो येणार. पण एक आधी गेट पर्यंत येऊ. तिथपर्यंत येणार बघू. बघू नाही तरी कसं आहे काय कसं आणि भुबू तर आहेतच. प्रोटेक्शन. आता बघत होते ते. आता बघत नाही. दूध पण एकदम व्यवस्थित. भुबू खाते दाबलं ना. एकदम कॉर्नरला आलो तर पडलं नाही मी. उलकटलं सांडलं नाही. चला रेडी आता. दुसरं काय आता सुकट करते. सुकट फुकट काय उत्तर दिशेला चापा. परत दुसरा काय ही खाते दिल. आणि आता तुम्हाला कशी पडली पाव किलो. 130 रुपये. 130 रुपये. 130 रुपये पाव. सामान्य मांजरांसाठीच आणली आणि आम्हाला पण म्हटलं होईल ना. किलो आणेल मी जाऊन. आता हे जी रेसिपी आपल्याला बघायला मिळणार आहे. सांगावे काव्याकडे पुदाचं आपण एक कोयतीने लावूया झाड. पाहिजे काव्याकडनं. रिक्षा नाही ना. स्टार्ट. नमस्ते आजी बोलतात ना तिकडे. आई बोलू नकोस. स्टार्ट. नमस्ते. आज आज ना पप्पूची आजी आत्या घरी आलेली आहे. आता त्यांच्यासाठी जेवण तर मी बनवलंय पण त्यांनी सुकट आणली आहे. तर ते सुकटचं नाव काय. तेंडलीची सुकट. तेंडलीची सुकट. आज खायचा वार आहे ना म्हटलं ते तेंडलीची सुकट बनवते. त्यासाठी कांदे घेतले
आपल्याला 2 कांदे आणि 2 टोमॅटो घ्यायचे. हे आता हे त्यांना मी कापून देते. आणि तोपर्यंत हे आता मी भिजत ठेवणार सुकट बाब्या. आपण किती वेळ भाजायची ही? हे 5 मिनिटं असली बस जरा. हे कसं म्हणजे बाधत नाही आपल्याला खाल्ल्यानंतर असं. आला ना सुगंध. सुगंध सर्वीकडे जायचा आता. तिथे पण आम्ही घेतला पुन्हा रेल्वे स्टेशन पर्यंत जायला आता सुगंध वाजायचा. हे पाण्यात टाकणार. हे पाण्यात आता 5 मिनिटं भिजत ठेवणार. 10 मिनिटं 5-10 मिनिटं लागतातच कारण काही सर्व काढायला लागेल त्याचं. पहिली भाजायची मग पाण्यात टाकायची. पाण्यात टाकायची. त्या सुगंध किती आला. सुगंध का आता पूर्ण वाढीत होईल. आता सर्व घेते मी काढून घेते एका ह्याच्यामध्ये. आणि त्याची तोंड आहेत ना सर्व काढायची. मम्मी असे आपण जवळ किंवा असं काहीतरी टिफिन मध्ये नेतो ते पूर्ण क्लासला वास येतो माहिती देतात. आणि हे मोडून ह्याच्यामध्ये टाकायचं तोंड वगैरे हे मग साफ करून. तोंड आणि पाठचं काढायचं. शेपूट. हा बघा तोंड काढायची. हे काय मध्ये असं हे ना मग हे लागतं. हे सर्व काढायचं साफ. असं साफ करून ह्याच्यात टाकायचं. भिजत ठेवायचं थोडा वेळ 5 मिनिटं. 5 मिनिटं ना. आणि आंब्याचं ते आंबट पण आणलंय ते टाकणार ह्याच्यामध्ये. हा काय ते पण तिथे ठेवलंय ते काढून दाखवते. कोंबडी आहे ते टाकायचे. आणखी मांजर आहे. 2 पोपट आहे. किती बघा. आता इथे तेंडलीची सुकट आहे ना स्वच्छ धुवून घेते. त्याची भाजी बनवते. 5 मिनिटं आपण पाण्यात ठेवली होती ना. पाण्यात ठेवून ती साफ करून घेतली. साफ करून घेतली सर्व. त्याचे डोके काढायचे स्वच्छ धुवायचे. आता तेल. आता कांदा टाकते त्याला खायला. हा सर्व पाहिजेच त्याला. कांदा पूर्ण लालसर करायचा. गॅस जवळ अशी बनवते ना जेवण पण लोक घाबरतात. भीती वाटते त्यांना फोडणीसाठी. समजली. आज आमचे आत्ते पण बघा कसे दिसतात त्या ड्रेस मध्ये. आत्तेबद्दल फर्स्ट टाइम मम्मी घातला. लय दिवसांनी घातला. हा ड्रेस वापरते मी पण असं मला फिट वगैरे आवडत नाही ड्रेस. असं दिल्ली आवडतात. लूज. आता कांदा आपल्याला भाजत ठेवलाय तो लाल होईपर्यंत जरा फ्राय करायचं. जास्त काळा पण करायचा नाही. आज काव्या पण टेस्ट करणार आत्याच्या हातचं जेवण. आज इथे थांबले मी बोलले तुला 2 कांदे वापरले. दादा कुठे गेला म्हटलं आत्याला आणायला गेलाय. दादा गेलेलो आत्याला आणि आजीला आणायला. या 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 आजीला कुठे आपण बाहेर सोडला. आजीला पण स्क्रीन मध्ये आणा. आजीचा आणि आत्याचा ओढणी मॅचिंग मम्मी. आजी तुम्हाला सुकट आवडते. आज मला कसं बरं वाटतंय. आपली माणसं आपल्यामध्ये आल्यावर सुकटपेक्षा मच्छी आवडते आजीला. मच्छी. अच्छा हा विचारूया आजी मच्छी कोणती कोणती आवडते तुम्हाला? मच्छी मला म्हणजे काटेरी आवडत नाही. चांगली काय ते बांगडा वगैरे बोंबील आवडतात मला. आणि वाला जवला पण चांगला. कोलंबी चिंगला पण आवडते तिला. असे सुरमई पापलेट हे सर्व. ती कधी कधी आणते घेतली भाजीच्या तोंडाकडे. काय काय ती लोक पण नाही आणतात माझ्यासाठी. पण मी कधी माझी एकूण वाढ आहे आठवड्यात. रोज मच्छी खात नाही. मी आता श्रावण महिना सबन गणपतीच नाही रत्नात नाही घट बसतात तेव्हा नाही मार्गशीर नाही. आणि सर्व भरपूर पडला ना कधीतरी आपलं 4-5 कांद्यासारखं वाटतं थोडस. आता तुमच्याकडे कांद्याचा काय भाव आहे का ते? 30 रुपये झालाय. 30 रुपये. आम्ही आणले 17 रुपयांनी. मस्त दुप्पट किंमत झाली ना. डबल झाले की नाही मम्मी? बोललं अजून महिना पण नाही झालाय मम्मी. बोलला तो कांद्यावाला मला. मम्मी आजी आत्यासाठी 10 किलो पार्सल केलेस ना? ते आम्ही ठरवलंच होतं आत्ते की आहेत आपले माणसं आहेत ना इकडे. काय करायची 1 गोण होती. आम्हाला 1 गोण नाही करायची.
नाही लागू शकत, कारण आम्हाला कसं भरपूर भाज्या बनतात आमच्याकडे बनतात हम्म. बरोबर. असं, आणि वाटपाची ग्रेव्ही बनतं. आणि उपास असला तर आमच्याकडे 2-3 भाज्या 2 असतातच. है ना. होय. मम्मीचा सोमवारचा उपवास असतो त्याच दिवशी, म्हणजे सोमवारचा सेम दिवस आजीचा पण असतो. आजीचा पण उपवास. मी दरवेळी आजीला सोमवारी फोन करतो, आजी जेवलात की नाही, आवड करते होय. है ना. करतो आणि मग बघी मग बघी जास्त पण करपो व्हायचा नाही. एवढं झालं, पाच झालं, जरा अजून होऊ दे. अजून पाहिजे ना. थोडं लाल होऊन दे जरा. मग काय आजी पण मस्त जेवण बनवतात. बनवते. मटण पण पहिली चांगली बनवते. तू आता पप्पूसाठी बनवणार काय? आणि मटण पण बनवते. पप्पूसाठी कोंबड्याचं मटण. हा पाट्यावर वाटून मी मटण केलं जायचं. आलाय ना पहिली? हा, झाला झाला. हम्म, आणि तो आता शिजेल ना. शिजणार तो आता नंतर झाकण आता ठेव. कांद्यामध्ये आपण 2 टोमॅटो घेतलेत ना. हा 2 आहे ते. हम्म. 2 टोमॅटो बारीक कापून घेतला. बारीक कापून घेतो. तू कट करून टाका आला असला तर. हा, ते टाकलं टाकलं. आता टोमॅटो टाकून आपल्याला किती वेळ. 2 मिनिटं. 2 मिनिटं परतवायचं. तुला ती माहिती आहे आजीनी ते स्विमिंग केलेली त्या नदीमध्ये, बापरे ते भरलं किती, आता ते लय भरलंय. आहे ना, मग ते खूप भरतं पाणी, हवूर येतो त्याला. आणि हे कायच नाही ते पुलावरून गेलं परत. पुलावरून मोठा गेला पाऊस लागला की हो. असे तर लाटायचे. परत कमी झाला ना पावसानंतर, परत आजीला स्विमिंग करायला नेऊया. कमी पावसात नाही बाबा, कमी झाल्यावर काय आता केवढा येणार आहे अजून. है ना. काय नाही. खूप अजून किती तरी ते बालाच तर मग बघणार. पहिला हाऊस 20 वर नाही केला. हे झालंय आता टोमॅटोचं. झालं ना 2 मिनिटं. 2 मिनिटं. आता हे त्याच्यावरती परतवणार परत. हे टाकणार. परत त्याच्यावरती हे सुकी हे आपण अगोदर फ्राय केलं, मग साफ हा, करून पाण्यात त्याला कसं टाकलं. भाजून घेतलं आधी ते सुकटला. भाजून घेतला, भाजून कारण झाल्यावर ते कसं साफ भाजून केले, घेतल्याने, हा, साफ नंतर करून टाकायचं. पाण्यात टाकायची, मग ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच्यात मी मसाला टाकणार. मसाला ना. तिखट आहे का मसाला? नाही एवढा नाही, नाही ना, पाहिजेच मसाला. मसाला पाहिजे तुला जसं तिखट पाहिजे 2 आपण चमचा तसं. टाकले ना ते. 2 चमचा मसाला टाकला. आता याच्यामध्ये जरा मी मीठ टाकते. मोठा चमचा आहे ना, असं जरा वाज घेऊन टाकते, कारण का खारट व्हायला नको. हा, ही आपली जुनी पद्धत ना. ही पद्धत. हा, याच्यामध्ये आता थोडा गरम मसाला टाकते, थोडासा. जास्त मला टाकायचंच नाही याच्यामध्ये, पण बस झालं. आणि आता हळद. हळद ना. हळद पावडर थोडीशी. हे बघ एकदम थोडीशी, 1/2 चमचा. व्यवस्थित. आणि आता त्याच्यामध्ये मी हे टाकते. हे काय, हे पण याला मीठ लावलेलं आहे आंब्याचं. हे बघ, आंब्याचं आंबवशी म्हणतात त्याला. आंबवशे. आंबवशी सुकवलेली. हे टाकते. 2-4 टाकते चवीनुसार, म्हणजे चांगला टेस्टी होईल. पप्पू आजीला पेज नाही दिली. काय नाही दिली. पेज नाही दिली आजीला. दे बाबा ते ताब्यात. आता हे आमच्या आजीला पेज पेज पिते का पण आजी. आधी देतात. जरासा त्याच्यावरती पाणी मारणार, जरासं, म्हणजे शिजण्यासाठी. कांदा शिजला पाहिजे ना. थोडंसं हे बघ कसं जातं. एकदम पाणी करायचं नाही. आहे ना. लय बारीक झाली. आता जरा जाड व्हा 2 दिवसात. बारीक, मग बारीक बघ किती झाली. लॉकडाऊन भारी पडलाय. लवकर नवी वेळेला. डायलॉग चांगला होता. आता जरा हे मुरत ठेवणार होत्या. याला आता कसं पाणी पण सुटलं, बारीक गॅसवर बारीक ठेवणार थोडस. आणि मग झाकण घालून थोडस कांदा शिजला पाहिजे चांगला. बघ थोडस. आता आपण मुरत ठेवतो. पकडायला काय काहीतरी आहे ना. आता काय करायचं. आता याला मुरत ठेवते जरा 5 मिनिटं, म्हणजे ते चांगली शिजते ना. म्हणजे आपली झाली रेसिपी मग. झाली आहे, पहिली तयार आहे. म्हणजे 5 मिनिटानंतर आता ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर आपण खाऊ शकतो. हो, आता सुगंध किती मस्त येतो त्याला बघा. येतोय ना. आता मी त्याच्यावर झाकण मारते जरा.
आता 5 मिनिटानंतर ना. 5 मिनिटासाठी. तुम्ही बसा. तर इथे सर्व जेवण वाढलेलं आहे. आता आजी आणि आत्याला आपण सर्व करूया. आण आता पटापट भूक लागली आहे. माझा ताट देऊ नको आजीला. तर हे आत्तेला. अरे बाबा हे तुझं ताट आहे. तुम्ही जेव्हा जास्त बस ना तुमचं. बस ताटात बघूया. पहिलं आपण आपलं व्हेज ताट बघूया. व्हेज ताट मध्ये काय आहे? भाकरी, आत्याने दिलेली भाकरी, आम्ही चपाती बनवली, मम्मीने भाजी बनवली, डाळ बनवली, भात आणि आत्याने दिलेलं हा लोणचं, गोड लोणचं. हा, माझं वेज. आणि आमचं कॉमन ताट, तिघांचं ताट सेम आहे. तर आपण आजीचं ताट बघूया. चपाती, भात, भाकरी कुठे गेली? भाकरी नाही दिली नको भात. आम्ही करतो ना भाकरी. हा, जवळा, भाजी, डाळ, भात, सुकट फुकट. नाही, सुकटचा पण ते नाव आहे ना. तेंडलीची सुकट. चला आता सर्वात आधी आजी जेवा. घ्या घास घ्या. सुरुवात करते. चला तिघांनी खावा. सुरुवात करते. आणि मी पण आता आत्याने कशी रेसिपी बनवली टेस्ट करून दाखवतो. तेंडलीची सुकट. आणि आजचे ब्लॉग्स कसे वाटतात ते मला कमेंट मध्ये सांगा, है ना. आणि आजी आत्यासाठी आणि सर्वांसाठी व्हिडिओला लाईक द्या आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आमची फॅमिली कशी वाटते कमेंट करा. आता आपण जरा फॅन लावलेला, फॅनची तुम्हाला आवाज येईल. आत्याने केलेली भाजी आपण आता टेस्ट करू. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आणि आत्ते पण इकडे आपण हे डब्यामध्ये पण नेऊ शकतो ऑफिसला. आता भाजी, आता तू केलेस आहे. कांदा, टोमॅटो सर्व एकदम छान लागतं. मसाला पण एकदम व्यवस्थित पडलाय. आणि त्यामुळे जरा ते आंबट सारखं लागतं ना, मसाला लागतं आंबट चिंबट. आणि ते मच्छी पण एकदम ना सुकट, एकदम टेस्टी लागते. आता वाटणार नाही की तुम्हाला काटे बिटे. आता काय नाही, एकदम मस्त चावायला मस्त मजा येते. काटे काढायचेच नाही त्याचे, खाऊ शकतो. खाल्ल्यावरती परत तोंडाला पाणी सुटतं त्याला. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवा. इझी रेसिपी आहे आणि चांगली रेसिपी आहे, चविष्ट आहे. म्हणजे त्याच्याबरोबर पूर्ण काहीच लागू शकत नाही. आता या ताटात ना काही लोणचं घ्यायची गरज नाही किंवा दुसरं काहीच घ्यायची गरज नाही. लगेच ताट संपेल. आणि तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या. भाजी का घेतली बोलण्यात आपल्याकडे बनवली होती. हा, तर वेस्ट नको जायला म्हणून आम्ही भाजी घेतली. जेवायला या सर्व. जेवायला हो जेवतो आहे सर्व. जेवायला या. आजी बोलवते, आजीकडे जेवायला या. सर्व जेवायला या. बाय बाय. बाय बाय. टाटा. आता ते ना काढवा. आत्ते कसली तयारी करते ही? बुबुला जेवायला. ते जेवले तर खूप आपल्याला आशीर्वाद देतो. मी जाणबुजून ना तिघांना बसवून ठेवलंय. का सांग? का बसवलं आत्याला आजीला? का सांग? आता आजी ना ताट उचलायला देणार नाही. नाही असं नाही. तुम्ही कसं आहे करता? हा, तुम्ही वाडा पण ताट उचलू द्या मला. अरे बापरे. मला वाटतं आत्या आणि आजीच्या घरी कधी मला ताट उचलू देत नाही. फोटो काढायच्या निमित्ताने बसवलं. अरे बाबा हे तू करू नको. हे इकडे डाग आहेत ना. नको बाबा, मी करते ते. मम्मी आणि सर्वांना पण सांगायचंय, जेवल्यावर असं जेवायचं की तो माणूस वाकलेला असं जेवायचं. जास्त पण जेवायचं नाही. एवढे माणसं जेवतात ना की त्याला वाकायला पण होत नाही. म्हणजे जेवल्यावरती पण माणूस. अरे बाबा हे तू करू नको. तुम्हाला त्याला काय हात लावायला? मला कसं वाटतं बसवून ठेवलेला आहे. तुम्हाला काय फोटो काढायला बसवूया. हे बघूया आपण. ते मी वाटते तुझं आहे तुझं. नको बाबा हे असं तू करू नको का. मम्मी तू उदाहरण बरोबर दे. आता जेवायचं एवढं की वापरू शकते. पोट भरून काय मला बरं वाटलं. चांगलं जेवण बोर झाले होते मी. तुझी भाजी आवडली मला. आज आमच्या घरी अजून पुण्य लागला आम्हाला. आजी जेवल्या, आत्या जेवल्या आमचे, है ना. सर्व काम बापूंनी केला. आज तू इथे येऊ धुवायला या. हा, मग तिकडे धुवा. साबण मी पण आहे बघा. याला ताट आहे याचं. हा, त्याचं ताट आहे तिथे. आणि हे वहिनी आजीला हात धुऊ द्या. हात धुते.
ये बघ भुबूचं ताट दाखवा. अरे भात देते का भाजून थोडा? आमच्या इकडे एक्स्ट्रा भात आम्ही मुंबईवरून ना 2 गोण्या मागवले तांदूळ, होय कारण आमच्या बुबूला पण लागतं ना जेवण. भुबू खावा ना बरोबर आहे. असू दे बा धर्म. चांगलं वाटलं. आत्तेला पण आणि आजीला पण सर्वांना प्रेम आहे मम्मी प्राण्यांवरती. हा, मग आम्हाला त्यांच्याकडे प्राणी किती आहेत? प्राण्यांवरती प्रेम असावं. होय, बरोबर आहे. माणसं म्हणतात मम्मी त्यांना ते बिस्किट मी रोज देतो. रोज बिस्किट नसतात, रोज म्हणजे नसतात जेवण असं आपलं 2 टाइम जेवण असतो. चपाती पिपाती आणि जेवण असतो पण कधी कधी मधीच येतात ना ते. मी ताट करू बाहेरचं व्यवस्थित. ताट आहे त्याचा थांब आधी एकट्याकच खाऊन दे. एकटाच खाऊन दे काय. काय गं, सेवा करतो ती बघा, चांगला आशीर्वाद द्या. एकटाच खाणार तो. हा दुसरा तर आवाज देऊ दुसरा. थोडं चव वगैरे राखून तुझी वडणी वर टाकायची ना. ये. ए गप्पा झाली झोपली त्यांची. गप्पा थोडं थोडं घालू खा. ते दुसरा पण आला. खा जा खा जा. भांडी कधी करतो? मी कधी या इकडे. बघा इथे बघा भांडी मी घासते मध्ये भांडणं होतात आहेत. जायचं बाबी दुसऱ्यांच्या घरी मी नाही घासत. या तुम्ही. नाही ना आता या. नाही, नाही. पाणी थोडं वापरते मी. नाही तुम्ही हात धुवून या इकडे. काम पाणी होते, हा. आहे इकडे या.